चाकण ग्रामीण रुग्णालय व चाकण नगर परिषद यांच्या मार्फत मोफत कोरोना अँटीजेन रॅपिड टेस्टचे विविध ठिकाणी कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे। त्या संदर्भात आमच्या प्रतिनिधीने घेतलेला थोडक्यात आढावा। बातमीकर्त्याची वार्ता स्वराज्याची, स्वराज्य वार्ता पुणे। प्रतिनिधी लहू लांडेसह राधेश्याम दाडगे, कुमार नवरे। चाकण नगर परिषद यांच्या वतीने चांगला असा उपक्रम राबवला जातोय। चाकण ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने चाकण शहरात ठिकठिकाणी कॅम्प लावले जात आहेत। चाकण ग्रामीण रुग्णालयात लोक स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आवाहन केल्यानंतर आपली कोविडची टेस्टिंग करण्यासाठी येत आहेत। आज आपण चाकण ग्रामीण रुग्णालयाच्या जे मुख्याधिकारी मॅडम आहेत त्यांच्याशीच आपण संवाद साधत आहोत। हॅलो, मी डॉक्टर ढवळे, वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय चाकण। आज आपल्याकडे जी काही चाकणमध्ये परिस्थिती आहे तर त्याच्यासाठी पहिला उपाय म्हणजे आपल्याला सर्वांचे मॅक्झिमम टेस्टिंग करणं जरूर आहे आणि त्याप्रमाणे आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने आपण आपल्या दवाखान्यामध्ये अँटीजेन टेस्टिंग आपण चालू केलेलं आहे। दिनांक 1 मार्च ते 31 मार्च या पूर्ण काळामध्ये आपल्या दवाखान्यातर्फे अँटीजेन टेस्टिंगची संख्या आहे ही 2632। त्याच्यामध्ये निगेटिव्ह जे सॅम्पल आहेत ते 2062 आलेले आहेत आणि पॉझिटिव्ह सॅम्पल 421 आले। याचा अर्थ की जवळपास 15.99% पॉझिटिव्हिटी रेट आपल्या ह्याप्रमाणे आलेला आहे। या आपल्या जे टेस्टिंग करतोय त्याच्यामध्ये आपल्या दवाखान्यांमध्ये जे पेशंट असतात त्याच्यातून ज्यांना सिम्पटम आहे किंवा ज्यांचे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग आहे असे जे पेशंट आहेत त्यांची टेस्टिंग केलेली आहे। त्याचबरोबर नगर परिषदच्या वतीने आणि ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने सुद्धा सुपर स्प्रेडरच्या टेस्टिंग आपल्या दवाखान्यातर्फे केल्या जातात। भाजीपाला मार्केट असेल, नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे हमाल, बाकी इतर सगळे व्यक्ती जे सुपर स्प्रेडर आहेत, दुकानदार असतील, व्यापारी असतील, भाजीपालावाले, या सगळ्यांची पण टेस्टिंग आपण आतापर्यंत केलेली आहे। जवळपास त्यांचे पण 1500 पर्यंत टेस्टिंग झालेले आहे। त्याच्यामध्ये जवळपास 300 पॉझिटिव्ह आले। जेवढे पॉझिटिव्ह येतात आपल्याकडे त्यांना आपण त्यांच्या उपचारासाठी CCC म्हणून इथं पाठवलं जातं किंवा मग प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण काही पेशंट आपल्या स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे जातात, सोयीनुसार जातात आणि तिथे ॲडमिट होत आहेत आणि ट्रीटमेंट देऊन जात आहेत। आज जेव्हा अँटीजेन टेस्टिंग केलं तर जवळपास आपल्या दवाखान्यात 148 रुग्णांची तपासणी केलेली आहे। त्याच्यामध्ये जवळपास 47 लोक पॉझिटिव्ह आले। या सगळ्या पेशंटना आपण रेफरल सेंटर म्हणून CCC मध्ये माणुंगे येथे पाठवलेला आहे। धन्यवाद मॅडम। हा चाकण ग्रामीण रुग्णालयाचा जो रिपोर्ट होता हा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आपल्यासमोर सादर केलेला आहे आणि आम्ही स्वतः आपणाला आवाहन करतो की चाकण ग्रामीण रुग्णालयामध्ये ही तपासणी चालू आहे। आपण स्वयंस्फूर्तीने या तिथं आपली कोविडची तपासणी करून घ्या। कॅमेरामन लहू लांडे यांच्यासह रिपोर्टर राधेश्याम दाडगे, स्वराज्य वार्ता चाकण। चाकण ग्रामीण रुग्णालय तसेच माजी उपनगराध्यक्ष सापडलेले आहेत। गेले 10 दिवस चाकण नगर परिषदेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी दिवस टेम्परेचर एवढा असताना देखील आज पुण्याचा टेम्परेचर 40 चाकण ग्रामीण पांढरकर साहेब लावून देत आहेत। तेजस्वी कॉलेज या इमारतीमध्ये क्वारंटाईन करण्यात आलेले आहेत। या उपक्रमाला
नागरिक साथ देत आहे. डॉक्टर शेख या ठिकाणी उपस्थित आहे. आपण यांच्याकडे थोडीशी माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी चाकण नगर परिषदेचे मान्यवर नगराध्यक्ष नगरसेवक भाऊसाहेब शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कॅम्प लावलेला आहे. गेले 10 दिवस चाकण नगर परिषद ग्रामीण रुग्णालय चाकण नगर परिषदेचे सर्व कर्मचारी नगराध्यक्ष यांच्याकडनं लावलेल्या कॅम्पविषयी माहिती जाणून घेऊया. कॅम्प लावला आहे. तर या व्यक्तीनुसार आम्ही नगर परिषद विनंती केली असता माझ्या व्यापारी आहे त्यांच्यासाठी कॅम्प लावला आहे. 75 टेस्टिंग झाले. 75मध्ये सापडले. तर मी सर्व नागरिकांना जमाबंदी झाली असताना सामाजिक अंतर ठेवून थोडं गर्जनाचा लाभ हवे. कारण आजकाल कोविड आहे वेगळ्या स्ट्रेनचा निघाला आहे. त्यामुळे लवकर उपचार घेतले नाही तर त्याचा मोठा गंभीर परिणाम शहर मोठा गंभीर परिणाम होतो. व आता मी मुंबईमध्ये सुद्धा काही लहान फायदा घेऊन उपयोग घेऊन सर्व क्षेत्रावर करायची काळजी घ्यावी. धन्यवाद बोलते साहेब. या ठिकाणी नगर परिषदेचे मान्य भाऊसाहेब शेतकरी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्यापर्यंत सेवा होता. 15 दिवस झाले. आपला सहभाग या ठिकाणी देत आहे. त्याविषयी भाऊसाहेब त्यांना मार्गदर्शन करतात. हे जर चेक केलं नसतं हे पॉझिटिव्ह अजून 15 दिवसांनी त्यांच्या पंचायतीमध्ये केलं असतं. म्हणून सगळ्यांनी चेक करून घ्यावा. कारण की जर तुम्ही चेक नाही केलं तुम्हाला वाटतं की आपण पॉझिटिव्ह नाही आपला काही सिम्पटम्स नाही हा आता तसं नाही असा घातकच आहे. प्रत्येकाने स्वतः चेक करून घ्यावा ही विनंती करतो. शेवकरी साहेब आणि मुख्य साहेब यांनी फार मोलाचा सल्ला दिलेला आहे की आपण स्वतःला चेक करून घेणं ही आपली स्वतःची गरज आहे आणि आपलं कुटुंब आपली जबाबदारी आहे. आणि मी फार अभिमानाने सांगू इच्छितो की चाकणमध्ये ज्या ज्या ठिकाणी कोविडचे कॅम्प लागले गेले होते त्या ठिकाणी मुख्य साहेबांचा जो हा वार्ड आहे किंवा हा जो प्रभाग आहे तिथं प्रमाण फार कमी आहे. कारण बाजारपेठमध्ये ज्यावेळी 200-300 असे कॅम्प पेशंट तपासले गेले त्यामध्ये 100-125 पेशंट पॉझिटिव्ह निघत होते. 75 पेशंटमध्ये अजून 14 पेशंट पॉझिटिव्ह आहे. म्हणजे मुख्य साहेबांचं त्यांच्या प्रभागावरती अतिशय बारकाईने लक्ष आहे. तेथे सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं पालन होते हे दिसून येते. सर्वांनी या आदेशाचं पालन करावं. कॅमेरामन नवू लांडे यांच्यासह पत्रकार राधेश्याम नाडगे, स्वराज्य वार्ता. तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. मराठी भाषेला अटकेपार नेऊयात आणि घंटा या चिन्हावरील बटन दाबून नवनवीन अपडेट्स त्वरित मिळवा. प्रशासनाला सहकार्य करणं हेच आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून कोरोना संदर्भात करण्यात आलेल्या सर्व नियमांचं स्वतःसाठी
पर्यायानं देशासाठी पालन करा हीच माफक अपेक्षा.